आज आपल्या हरसूल गावातील अतिक्रमणासंदर्भात ही अत्यंत महत्वाची बैठक आपण आली आहे त्यांनी आयोजित केली खऱ्या अर्थाने आपल्या संभाजीनगर महापालिकेचे कर्तव्यपक्ष आयुक्त सन्मान्य श्रीकांत सर आपल्या गावकऱ्यांच्या सगळ्या भावना लक्षात घेता कालच गावामध्ये गाडी फिरली सर आणि त्या गाडीने सांगितले की सोमवारी सकाळी सगळे घरं खाली करा आणि ही गाडी फिरल्यानंतर गावामध्ये एक वैवहित वातावरण निर्माण झालं मान्य आयुक्त साहेबांशी मी संवाद केला आणि साहेबांनी तात्काळ कोणत्या गोष्टीचा विलंब न करता की गाव गाव आहे गावामध्ये गाव पण आहे आणि खऱ्या अर्थाने साहेबांचं साहेबांचं कार्य या शहरामध्ये असलेलं मागच्या दोन वर्षापासून आपण जर तर एक शहराला लेवलला आणि खऱ्या अर्थाने संभाजीनगर शहर हे महाराष्ट्राच्या धर्तीवर एक चांगलं शहर निर्माण व्हावं या उद्देशाने साहेबांनी खरोखरच आपल्या शहरात प्रयत्न सुरू झालेले खर तर हसून आमचं गाव आहे आणि या गावामध्ये मागच्या जी ट्वेंटीच्या वेळेस हैसुल गावाचं रुंदीकरण व्हावं आणि जी ट्वेंटीच्या वेळेस आपले सगळे परदेशी पाहुणे आपल्या गावात ट्रॅफिकमध्ये आढळून येत त्यावेळेस गावांनी चोवीस तासाचाही वेळ घेतला आणि चोवीस तासात पूर्ण गाव गावकऱ्यांनी घर पाडून घेतले आणि गावाचं वीस फुटाचा जो रोड होता तो आज पूर्णपणे शंभर फुटार करून आणि लोकांना त्यावेळेस त्याचा मोबदला मिळाला आता सर लोकांमध्ये खऱ्या अर्थाने प्रश्न निर्माण झालेला आहे की शहरामध्ये अतिक्रमण पाडताय अतिक्रमण पाडण्यासाठी सर आपलं सर्वांच्या वतीने मी अभिनंदन करतो सर्वांनी टाळ्या वाजून की आपण जो निर्णय घेताय हा मला मान्य आहे पण अतिक्रमण अनधिकृत पाडू नये ही आमची मुळी भावना नाही हे सगळे जे लोक आलेले आहेत सर हे लोकांचं म्हणणं एकच आहे की आम्ही सगळे पी आर कार्ड धारक आहे आणि पन्नास साठ साठ वर्षापासून यांच्याकडे बांधकाम सुद्धा आहे कम्प्लेशन सुद्धा आहे महानगरपालिकेची कॉलनी कम्प्लेशन सुद्धा बऱ्याच लोकांकडे आहे आणि त्यामुळे लोकांना अशी भीती निर्माण झाली की उद्या पूरा आता उद्या गाडी येणार आणि सरसकट पुरं पाडणार का आणि त्यामुळे बजरंग बलीचं चारशे वर्ष जुनं मंदिर आहे कब्रस्तान गावाच्या त्या रोडमध्ये येते मंचित गावाच्या रोडमध्ये येते आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या रोडमध्ये येते ही पण भावना लक्षात येतात गावकऱ्यांचा सर एकच मी विनंती सगळ्यांच्या वतीने करतोय आपल्याला की अतिक्रमण आमचा विरोध नाही म्हणजे आम्ही काही अतिक्रमण पाडू नका यासाठी काही आज मोर्चा घेऊन आलेलो नाही काम होत आहे याचा आम्हाला आनंदच आहे पण त्या ठिकाणी तीन गोष्टी महत्वाच्या आहे की सगळ्यात पहिले हे जे देवस्थान आहे हिची पर्यायी जागा कुठेतरी उपलब्ध व्हावी दुसरा महत्वाचा मुद्दा शंभर फूट जो रोड सर जी ट्वेंटीच्या टायमाला जो मोकळा केला त्यातला फक्त पन्नास फूट सिमेंट रोड झाला सर तोही आणखी पन्नास फूट मोकळा आहे तोही झाला म्हणजे जालना रोड सारखा रोड आपला जाईल म्हणजे फक्त पस्तीस आणि पंचवीस म्हणजे पंचावन्न जागेमध्ये आणि तो एक महत्वाचा मुद्दा आहे आणि तिसरा मुद्दा जी ट्वेंटीच्या टायमाला बांधकामाचा मोबदला दिला आणि चौथा मुद्दा जे पीआर कार्ड धारक होते त्या जागेचाही मोबदला दिला अशा या चारच आमच्या प्रमुख मागण्या आहेत

ये काम तीस साल पहले का काम ये आप आप कर रहे हैं सर ये बहुत बड़ी बात है पहले आयुक्त ने ये काम करना चाहिए तो इसका सर आपने जो काम किया पूरे गाँव के तरफ से आपका स्वागत है सर लेकिन सर सबसे मेन मुद्दा है सर हरसूर गांव में सबसे पहले बजरंग बली का मंदिर है सर और मंदिर के सर जैसे ने बताया कि चार सौ पुराना मंदिर है और पूरे हर समाज की इस मंदिर से आज जुड़ी है ये मंदिर सौ रोड में जा रहा है हमारा ये मुद्दा है कि इसको बढ़िया जगह मिलना चाहिए दूसरा मुद्दा है मेरा कि हरसुल में जामा मस्जिद सर ऐतिहासिक मस्जिद है ये मस्जिद का हमारे पास केयर कार्ड है में नाम है तो ये जगह सर पचास तक की जा रही है तो सर अभी तक आपके पास तो जितने भी लोग आए हुए हैं आपने कल जो मीटिंग रखी थी हमारे मुफ्ती मौलाना लोगों की सर मैं समझ बात नहीं करता हूँ सर लेकिन हरसुल की बात करता हूँ हम सबसे पहले आपके आदेश में मस्जिद आप खींचे लेंगे सर हमको सिर्फ इसका मुकदम मिलना चाहिए हमको जगह नहीं चाहिए सर

कलेक्टर साहब से मीटिंग हुई थी हमारी इसके का अध्यक्ष हूँ पच्चीस साल से चालू तोड़ना चाहिए तो जो हमारे पहले के अध्यक्ष थे मना किया था सर लेकिन कलेक्टर साहब ने चौहान साहब जो थे इन्होंने मुझे बुलाया मुझे विश्वास में दिए तो मैंने बोला सर ठीक है मैं तो गाँव में मीटिंग लेता हूँ पूरे गाँव ने मेरी बात को रखते हुए हमने बोला कि सर ने बोला एक एक जाएगा मैं दो एक दूंगा तो पूरे गाँव ने इनका स्वागत किया हम आसन में आए

पीछे सड़क नहीं लिया है सर इसको जगह नहीं चाहिए इसको भी इसका मुबदला चाहिए तो हमारी मांग है सर अभी सर आपका जो सौ फीट जो बोल रहे हैं इसमें दो एकड़ हमारा कब्रस्तान जा रहा है सर। अगर आप दो दोकर कब्रस्त लेंगे तो हम सर दफन विधि का करेंगे चलो मस्जिद को अगर हम मुबदला नहीं देंगे यह मान्य करेंगे सर लेकिन अगर आपने कल तोड़ दिया थी और इसकी दफन विधि हम पर तो क्या करेंगे सर जो गाँव में मुस्लिम समाज की दफन विधि हम का ले आएंगे

परमिशन लेके हमने जो है तो वहाँ पे मकान बनाए थे और वो मकान जो है अभी बी सी ने जो जगह एक्वायर वर किए थे जी ट्वेंटी के टाइम पे तो वो उन्होंने जगह देने के बाद में हमारे को रेल्टिंग के हिसाब से जो दिन पर जो रेट था वो तो वो लोगों ने दिया हमारे को तो हमारा मेरा बोलने का तात्पर्य यह है कि मेरे को नहीं है जिसकी भी जमीन जिसकी जारी है तो उसको जो है उसका मुबदला मिलना चाहिए और दूसरा हमको थोड़ा सा टाइम पीरियड होना चाहिए तो फिर तो हमारे किरायादार है वहाँ पर हॉस्पिटल्स है तो उनको एक पंद्रह दिन का या महीने का एक अपने ये मिलना चाहिए और हमारी मंशा ऐसी है कि हमको टी डी आर वगैरह नहीं होते हुए एफ एस आई हमको नहीं होना मेरी नहीं ये सभी की मांग है कि हमारे को जो है तो उसके बदले जैसा बी एंड सी वालों ने हमारे को पेमेंट किया उसी प्रकार से तो पेमेंट करना चाहिए तो रखिए चारशे वर्षपूर्वीचं पाचशे वर्षपूर्वीचं ते गाव आहे त्यामुळं पंचेचाळीस फुटच तो तयार केलेला आहे साठ फुट अजून जागा आपली कशीच पडलेली तर माझं म्हणणं आहे की आपण जर डी पॉइंट पासून उड्डाणपूर कशी केला म्हणजे अंगीपर्यंत तर आमच्या म्हणजे आपल्याला रुंदीकरण करावं लागणं लागायचं नाही कोणाला मोबाईलला द्यायची गरज पडणार नाही आणि बांधकाम पण पडणार नाही लोकांना कारण हे बी आर का झालं <laughs> आणि आता एकदमच काल आपली गाडी फिरून आम्हाला रातपासून झोपाने आहे आमच्या मुलं बाळाचे शिक्षण कसे व्हायचं आम्हाला तेवढीच जागायचं आहे आम्ही तिथं हॉटेल व्यवसाय करून आमचं चरित्र चालू आहे आता असं झालं आम्हाला कुठे जाऊन काय मैं मामचना तुम्हें समझूंगे मैंने हमारे योग्यते न्याय माजी माजी उप महापौर साहब विजू बहू उन्होंने जो बात रखे और हमारे बाड़ू बहू ने भी जो बात रखे हम उससे सहमत है ये जो मांग है सबकी एक ही मांग है और ये हमारे जो युष पटेल ने बाड़ू बहू ने और अपने विजू बहू ने जो बताए ये ये ही सबकी मांग है सर कि लोग बहुत परेशान हैं और अभी तक सौ फिट का जो ले लिए थे अब उनको पहले जब सौ का करें जी ट्वेंटी के टाइम में तो उनको सबको पेमेंट दिया गया है उनको टाइम दिया गया लेकिन अब जो है एकदम ऐसे दहशत के जैसा लोग रात में डर गए सर कल अलाउंसिंग करके जो चार बजे जो गाड़ी फिरी सांगली से लेके अर्सूल तक तो लोग सो नहीं पा रहे थे रात में सब रोड पे थे पूरे हमने पीआई मैडम का फोन आया कि भाई क्या है कुछ गड़बड़ होने वाली है कि हम बोले भाई देखो हम ये जो है कमिश्नर साहब के निर्णय के साथ है कोर्ट के निर्णय के साथ है लेकिन लोगों के जो प्यार कार्ड है मस्जिद है दरगाह है मंदिर है ये पुराना ऐतिहासिक गांव है तो हमको न्याय मिलना चाहिए क्या ऐसा नहीं है कि हाई कोर्ट ने आर्डर दे दिया और हमारे आज बाल बच्चे कहाँ रोड पे ले लेंगे आज ये जो अतिस आदमी जो बात करे हकीकत ये है कि उन उसमें ही रहते और उसमें उनके बाल बच्चे ये करते नीचे होटल है ऊपर वो रहने को है हमारे बड़ोदेश आपका उतना ही घर है जो पहले आधा कट गया वो जो पेमेंट मिला घर में डिस्प्यूट चालू है वो पेमेंट भी प्लॉट नहीं ले सके आज तक तो ऐसे बहुत से मसले हैं सर तो आपके पास हमारी ये रिक्वेस्ट है कि हाथ जोड़ के विनंती है कि हमारे दुख में आप भी शामिल रहे ये क्या हमारी विनंती है सर बटादर रोड टाकलेला आहे महानगरपालिकेने सर तो अमकस मैदान लागतो तो एक पर्याय रोड जरी झाला तरी आमचा हरसुलला रस्ता होई कसा दीडशे फुटाचा टाकलेला त्याच्यावर टीडीआर भेटेल लोकांना परमिशन भेटेल बांधकाम परमिशन गजानन महाराज तर आपल्या होतो तो बी तो रोड जर त्याच्यामध्ये मालमत्ता जास्त नाही आणि सरकारी जागा पण आपलं हिमायत बाग आहे आपलं हरसूलचं गायरान आहे असे भरपूर म्हणजे त्याच्यामध्ये येऊन जातात करू शकतात तर आमचे पण भेरीबाग वार्ड नंबर दोन सलग साठ मीटर मध्ये लोकांचे कमर्शियल दुकान जात आहे घर पण जात आहे

हरसुल गांव जो छत्रपति संभाजीनगर महानगर पालिका हद में है वहां पे हम अतिक्रमण और अनाधिकृत बंदकाम निष्काशित कर कार्यवाही है कार्यवाही मधे जे अधिकृत बांधकाम काम घेऊन बांधकाम केलेला काम के गोष्टीला केल्याशिवाय प्रक्रिया कुठलाही पाडापाडी करना नाही रितर प्रक्रिया म्हणजे त्याला व्यवस्थित मार्किंग करून मोजणी करून त्यांचे किती क्षेत्र जातं कोणाची जातं आणि त्यावेळेस त्यांना रिचर्फ प्रक्रिया केल्यानंतरच त्यांचा तोडणार आहे परंतु ज्यांचं बांधकाम परवानगीच नाही त्याला कुठलाही परवानगी घेतलेली नाही आहे असे सर्व बांधकाम विशेष करून निवासी जर असेल फक्त निवासी असेल आणि त्याच्यामध्ये खाली मकान आणि वरची दुकान जर असेल असे सर्व बांधकामांना ऑगस्ट पंधरापर्यंत कोणत्याही बांधकामांना अनाधिकृत बांधकाम जे जमीन तुमची आहे परंतु रितसर परवानगी घेतलेलं आहे असे बांधकामांना ऑगस्ट पंधरापर्यंत त्या सुद्धा कोणती अनिवासी म्हणजे अनिवासी असेल ते पूर्ण उद्देश तुटणार आहेत परंतु जे निवासी आहे त्याला ऑगस्ट पंधरा पर्यंत मुभा दिला जाणार आहे आणि त्यामध्ये गावमध्ये मस्जिद आणि मंदिर जे आहे त्या सर्व आम्ही मस्जिद कमिटी मंदिर कमिटी यांच्या सोबत चर्चा विनिमय करूनच पुढील कार्यवाही केले जाणार आहे त्यापर्यंत कुठलाही आता आम्ही रिलीजियस प्लेसेसवर आम्ही लावणार नाही सर्वांना विश्वासात घेऊनच आपल्या शहराचा विकास करायची आहे आम्ही त्या गोष्टी करणार आहे आणि हम्म इसमें वक्फ की प्रॉपर्टी गुनामी जमीन ये भी कुछ बाकी हो रहा है सर प्रॉपर वक्फ प्रॉपर्टी जर असेल जो पर्यत वक्फ ची जर मिला वक्फ वक्फची नियम जर पालन करेल शंबर टक्के आम्मी गुंटेवारी सुधा करना है तो बधकाम आम्मी अंदकाम पड़ना है ज्यादा बधकाम आम्मी निकूल करू शकत नहीं ते रस्त्या असेच मात्र आम्ही तोडलं जाणार आहे अन्य बांधकामांना गुंटेवारी किंवा रेग्युलरायझेशन करण्याचा मुभा आहे आणि तो अगदी सोपा करण्याच्या अनुषंगाने कॅल्क्युलेटर ही आम्ही वेबसाईटमध्ये टाकलं जाणार आहेत जे स्वतः कॅल्क्युलेट करू शकतात किती रक्कम होतो जेणेकरून कुठलाही दलालांचा बली पडता कामा नाही प्रत्येक आर्किटेक्टला सुद्धा त्यांची ठराविकच रक्कम घेण्याचा त्यांना मुभा आम्ही देतोय जेणेकरून आता या सर्वमध्ये कोणीही लोकांच्या लुबाडायचे नाही असेही डायरेक्शन्स आम्ही टाउन प्लॅनिंगच्या डिपार्टमेंट मार्फत त्यांना दिलेल्या आहेत अन्यथा त्यांचा आर्किटेक्ट लायसन्स सुद्धा आम्ही रद्द करू आणि इनामी जमीन जो सरकारी जमीन आहे जे क्लास टू लँड आहे त्या ठिकाणी आम्ही कलेक्टर साहेबांच्या एन ओ सी घेतल्यानंतरच ते पुढील रेग्युलरायझेशनचं करू परंतु त्या क्लास टू लँड जरी असेल इनामी जमीन असेल तो रस्त्यामध्ये येत असेल तो आम्ही इमिडिएटली त्या ठिकाणी पाडण्याचं कार्यवाही करणार हा त्या ठिकाणी असलेलं सर्व निवासी इमारतींना ऑगस्ट पंधरा पर्यंत आपण मुभा देण्यात आलेले आहेत मान्य न्यायालयानेच मुभा देण्यात आलेले आणि त्यानंतर रितसर प्रक्रिया करूनच आपण कार्यवाही करणार यानंतर की ह्या पुढे जिथंही आम्ही कार्यवाही करणार आहे पहिला मान्य पालकमंत्री महोदय मान्य मंत्री महोदय मान्य सर्व आमदार यांनी सर्वांनी लोकप्रतिनिधी आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी विनंती केल्याप्रमाणे ज्या ठिकाणी तोडायला जाणार आहे पहिलंच एक दिवस पूर्वीच किमान एक दिवस पूर्वी त्या ठिकाणी म्हणजे इट कॅन टेक म्हणजे आम्ही तीन चार दिवसापूर्वी पण येणार त्या ठिकाणी व्यवस्थित मोजणी करून त्या ठिकाणी लँड रेकॉर्ड सोबत ती आम्ही ठेवणार आहे आणि सर्वेअर पण आम्ही सोबत ठेवणार आहेत आता टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटच्या मार्फत आणि आमच्या टीम येऊन पहिलं मार्किंग करणार आणि त्या ठिकाणी इंडिकेशन करणार आणि सर्व लोकांची विचारणार बांधकाम परमिशन आहे किंवा नाही नसेल मग जे रोडमध्ये येत असेल ते तोडलं जाणार बांधकाम परवानगी असेल ते रोडमध्ये जरी येत असेल तर आम्ही त्यांना रितसर वेळ देणार आहे त्याला प्रक्रिया करणार आहे त्यांचा संमती घेतल्यानंतरच पुढील कार्यवाही करणार आहे सर ओल्ड सिटी मे काही अभि हमारे पास टीम जैसे जैसे आहे पहिले सिक्स्टी मीटर्स बाटी फायव्हिटर्स थर्टी सिक्स मीटर्स ऐसे रोड विथ के हिसाब से हि प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी आम्ही जाणार आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी इलिगल बिल्डिंग परमिशन्स आहे किंवा बिल्डिंग परमिशनच घेतली नाहीये अतिक्रमण आहे तो सर्व निष्काशित सर, करणार सर, आहे सुरक्षा शेवटचा साथ प्रश्न असा आहे जे टीडीआर आपण याच्यात वगैरे दिलेला आहे मालमांता अतिक्रमण सध्या पण आहे त्याच्यावर कधी कारण जे ऑलरेडी टीडीआर घेतलं म्हणजे तो आमची जमिनी झाली आमच्या जमिनीवर केलेलं बांधकाम म्हणजे तो अतिक्रमण तो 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 है तो अतिक्रमण कभी ही का नोटिस गरज नहीं दीजिए हम कार्रवाई करेंगे आपने टैक्स सर, सर, में, में कुछ कम होने वाला है क्या गुंठेवारी के वास्ते ही प्रॉपर्टी टैक्स में छूट दिए है क्योंकि गुंठेवारी में ऑलरेडी कम रकम है एक बाजू से जिन लोगों को मुझे उनके सम्मति से उनकी जमीन लेनी है उनको भी मुझे पैसा दे के ही देना है कोई लोग फुकट में देने के लिए तैयार नहीं है क्योंकि आपने अभी अभी देखा एक भाई साहब ने तो हम पैसा दो पैसा दो पैसा दो <laughs> तो फिर तो ठीक है उनको पैसा तो हम देंगे लेकिन उनको ये वारी प्रक्रिया वो जो आए हुए पैसे हैं तो वो शहर के विकास में ही खर्च किया जाएगा और विशेष करके जो प्रॉपर्टी टैक्स में बहुत सालों से लोगों ने लोगों को गुमराह किया था कि भरो मत हम देख लेंगे वो कर लेंगे और इस चक्कर में घुंटेवारी भी नहीं किए प्रॉपर्टी टैक्स भी नहीं भरे अभी घुंटे करने के लिए प्रॉपर्टी राय टैक्स का रकम बकाया रकम पूरा भरना जरूरी रहता है अभी ये पूरा भरने में क्या है कि टैक्स है जो नॉर्मल टैक्स है हजार रुपए वो व्याज से चक्र व्याज से ये बढ़ के वो बन गया पचास हजार लाख रुपए तो अभी बहुत गौर गरीब जनता की क्या रहती है हजार रुपए दो हजार रुपए टैक्स रहती सालाना तो उसकी ब्याज ही बहुत हो गई तो वो ब्याज में नाइन्टी हमने छूट दिया और ये आज़ादी जो ब्याज से आज़ादी स्कीम का नाम है जो अगस्त पंद्रह जो अपना आज़ादी का दिन है उस दिन तक आपने हमारे प्रॉपर्टी टैक्स में जो लगे हुआ ब्याज से आज़ादी पाओ और नाइन्टी फाइव परसेंट डिस्काउंट ले लो और उसके बाद मराठवाड़ा मुक्ति संग्राम दिन का सितंबर सेवेंटीन है अगस्त सोलह से लेके फिर सेप्टेम्बर सेवनटीन तक कि ब्याज से मुक्ति इसमें उसके तहत आपको पचहत्तर टक्के छूट हम उसमें दे रहे हैं तो लोगों ने एडवांसली पैसा भरे इसके तहत हम सब मस्जिद में मंदिर में स्कूलों में और स्लमों में कैंप लगा के लोगों को हम सहायता करेंगे और सहायता करके उनसे टैक्स वसूल करेंगे और अभी अपना शहर देश का सबसे बड़ा पानी पुरोटा योजना हम ऑलमोस्ट अभी तिरांसी टक्के पूरा किया जा रहा है हर जगह पे हम ड्रेनेज लाइन डालने जा रहे हैं हर जगह पे स्ट्रीट लाइट सभी के लिए पैसा लगता है और लोग बोलते हैं पहले पहला सेवा दो उसके बाद टैक्स लो ये अंडा पहला की मुर्गी पहला ये इस चक्कर में फिर सुविधा नहीं मिल रहा है करके टैक्स नहीं दे रहे टैक्स नहीं मिल रहा है करके सुविधा नहीं दे रहे इस चक्कर व्यू में फंसने से अच्छा ये कहीं ना कहीं ये चीजें खत्म होनी चाहिए अपन हा निर्णय घेला है सर्व टैक्स कलेक्टर ने सुधा सूचना दिल्ली है विशेष करु संध्याजर ही काम कराच कार्यालय आता सुरू का निर्णय विशेष कर प्रॉपर्टी टैक्स है अभी आपके स्मार्ट मोबाइल से गूगल पे से ही भर सकते हैं और अगले चार पांच दिन में हम आ, अपने व्हाट्सऐप से भी प्रॉपर्टी टैक्स भर सकते हैं ऐसा सुविधा हम निर्माण कर रहे हैं तो आपको टैक्स भरने के लिए हमारे तक आने की जरूरत नहीं है तो आपको परसों से मतलब जुलाई पंद्रह से आपको घर बैठे ही टैक्स भर सकते किसी को अगर हमारे प्रॉपर्टी जोनल ऑफिस में आके भरने का है तो हम आम, हमारे ऑफिस शाम में दस बजे तक खुली रहे वो भी खुली रहेगी सावंगी का क्या, क्या, क्या जो सभी को ना है वही सेम ना है सावंगी का भी है जो, जो अतिक्रमण मुक्त तो हुई है अभी तक के वहां पर कब तक निर्माण हो सकती उसका हमारा डीपीआर बनना चालू सर इसी के साथ शहर में कुछ जगहों पर पार्किंग नहीं होने की वजह से तो लोग रोड पर खड़े करते हैं उनके लिए क्या पार्किंग उनके लिए तो गाड़िया उठाएंगे जो इलीगल पार्किंग जगह में है तो हमारे एक सर्विस मैन का फौज है नागरी मित्र तो पथकोपेट वो नहीं है।, है ना डेवलपमेंट प्लान में जहाँ जहाँ पार्किंग रखा हुआ है तो वही वही पे पार्किंग करना रोड पट्टी के बाहर पार्किंग करना रोडों में पार्किंग करेंगे तो गाड़ी उठाई उठाई लिया जाएगा और उसको पेनल्टी लगा के वापस दिया जाएगा सर टी को लेके तो अभी आप देखे कि लोगों में कंफ्यूजन है वो बोल रहे नहीं पैसे जाए। क्या, हो जाए, क्या confusion? Confusion नहीं है इसकी जो मार्केटिंग जो है इससे है लोग है कि अभी जब हम पांच हजार दो सौ जब हम गिराए तो इसमें जो बहुत सारी इमारतें बिल्डिंग पर, मतलब नाइन हंड्रेड परसेंट बिना परमिशन के तो मतलब अगर जब बांधकाम परमिशन वन पॉइंट वन एफ से अगर ज्यादा बांधकाम करना है तो उसके लिए एंसिलेरी यहाँ टी डी आर है अभी बिना परमिशन से लोग बनाते जा रहे हैं दबा दब फटाफट फड़ बनाते जा रहे हैं तो फिर लोगों को टी डी आर की कोई महत्व ही नहीं है यही पुणे में वो एक सौ पच्चीस टक्ती है टी डी आर क्यों वहां पे बिल्डिंग परमिशन की इतनी शक्ति बरकाई जाती है हमारे शहर में उतनी शक्ति बरकाई नहीं गई थी अभी ये अपने हमारे कार्रवाई की दास्ती में अभी सब लोग बिल्डिंग परमिशन लेने के लिए आएंगे सब लोगों की अभी बड़े बड़े इमारत बनाने के लिए टीडीआर की जरूरी होगी अब टीडीआर किसके पास रहेगा जो जिसके रस्ते में जमीन जाएंगी तो उनकी टीडीआर रहेंगी अगर उनको टीडीआर मिल जाएगा तो उनके पास आगे बढ़ने आगे मार्केट बढ़ने वाला है। के अंदर कैंप बिल्कुल बिल्कुल हम तो उलमा मौलाना फिर आ, हर मंदिर ट्रस्ट से बात कर रहे हैं क्योंकि वहां पे लोग आते हैं हम महापालिका ने भी रिक्वेस्ट किया वहां पे अगर कर सकते हैं वहाँ पे जो सोशल एक्टिविस्ट हैं वहाँ पे जो हमारे माजी नगर सेवक हैं वो सब कैंप लेने की हमारे रिक्वेस्ट की जहाँ जहाँ आप सौ से जो ज़्यादा लोग वहाँ पे सब कागजात वगैरह इकट्ठा करेंगे हम वहाँ वहाँ पे हमारा कैंप लगा के लोगों को सलाह दे के उनकी जगह पे ही सर्टिफिकेट देने की व्यवस्था हम कर रहे हैं धन्यवाद